कोकणशाहीचं सामाजिक उपक्रमात एक पाऊल पुढे। कोकणशाहीच्या मंचावर होणार नगरसेवकांची भव्य दिव्य परिषद। सर्वपक्षीय नगरसेवक येणार कोकणशाहीच्या विचार मंचावर एकत्र। निमंत्रित मान्यवरांच्या मार्गदर्शनाने नगरसेवकांना मिळणार अभ्यासू विचारांचं ज्ञानामृत। कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनल, सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्ग, तसंच कुडाळ, देवगड जामसंडे, वाभवे वैभववाडी आणि कसाई दोडामार्ग नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नगरसेवकांची भव्य दिव्य परिषद। सोमवार दिनांक 12 जून 2023 रोजी सकाळी ठीक 10 वाजता मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। नमस्कार, मी रीना ठाकूर। कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। रत्नागिरी शहर आणि परिसरातील व्यापाऱ्यांच्या हक्कासाठी सातत्याने लढणाऱ्या रत्नागिरी शहर व्यापारी महासंघाला आज महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स या राज्य पातळी व व्यापाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या चेंबर ऑफ कॉमर्सची संलग्नता देण्यात आली। याची अधिकृत घोषणा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केली। लांजा साटवली इसवली मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत। लांजा साटवली मार्गावरील नवीन पुलाचा भराव खचला असल्यामुळे पावसापूर्वी काम पूर्ण न केल्याचा फटका सार्वजनिक बांधकाम विभागाला बसलाय। रविवार सकाळपासून पावसामुळे भराव खचून एसटीसह अन्य खासगी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे। त्यामुळे ग्रामस्थ व प्रवासी वर्गाची गैरसोय झाल्याने बांधकाम विभागाच्या या धोरणाला ग्रामस्थांकडून तीव्र शब्दात संताप व्यक्त केला जातोय। तळवडे येथे अंदाजे 6 फूट लांबीची मगर श्री कुलकर्णी यांच्या घराच्या परिसरात असल्याचे दिसून आले। ही मगर घरापासून जवळ असलेल्या होडावडा नदीतून आल्याची शक्यता वर्तविण्यात येते। वन विभागाचे कर्मचारी रामचंद्र रेडकर यांनी तळवडे ग्रामस्थांच्या मदतीने मोठ्या शिताफीने मगरीला यशस्वीरित्या पकडले। त्यानंतर मगरीला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले। कोंढे गोरिवली वाडीतील एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अथक प्रयत्न करून सुखरूप बाहेर काढून जीवदान दिल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे कौतुक होते। दापोली तालुक्यातील गोरिवली वाडी येथील शांताराम पिरजानकर यांच्या मालकीच्या जमिनीतील विहिरीत बिबट्या पडला होता। याबाबतची माहिती दापोली वन विभागाला देण्यात आल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व वन्यजीव रक्षक यांनी घटनास्थळी जाऊन 3 तास अथक प्रयत्न करीत 40 फूट खोल विहिरीतून बिबट्याला सुखरूप बाहेर काढले। त्यानंतर दापोली येथील वन विभागाच्या रोपवाटिकेत आणून पशुवैद्यकीय तपासणी करण्यात आली। त्यानंतर नैसर्गिक अधिवासात बिबट्याला सोडण्यात आले। कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे। कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या तब्बल 37 गाड्यांचा वेग शनिवार दिनांक 10 जून पासून मंदावलाय। कारण शनिवारपासून कोकण रेल्वे मार्गावर पावसाळी वेळापत्रक चालू झाले, त्यामुळे गाड्यांचा वेग 40 किलोमीटर प्रति तास असेल। पावसाळ्यात प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी ही वेगमर्यादा करण्यात आली आहे। कोकण रेल्वेने मान्सूनसाठी नवे वेळापत्रक जाहीर केले, त्यानुसार सर्वच गाड्यांच्या वेळा बदलल्यात। हे नवे वेळापत्रक 10 जून ते 31 ऑक्टोबर पर्यंत लागू असेल। कोकण रेल्वेने ज्या कालावधीसाठी रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल केले आहेत त्या कालावधीत गणेशोत्सव सुद्धा येतोय, त्यामुळे वेळापत्रक कोकणवासियांसाठी महत्त्वाचे आहे। कोकण रेल्वेचे मान्सून कालावधी 10 जून ते 31 ऑक्टोबर पर्यंत वेळापत्रक मुंबई ते मंगलोर पर्यंत असेल।
राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरच्या माध्यमातून भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा आदरणीय चित्राताई वाघ यांच्याबाबत आक्षेपार्ह बातमीकारक मजकूर अपलोड केला असून त्यांना बदनाम करत त्यांच्या कुटुंबाला मानसिक त्रास देण्याचे काम त्यांनी केले। या पार्श्वभूमीवर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महिलांची बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या सावंतवाडी शहराध्यक्ष तथा सौ मोहिनी मडगावकर यांनी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्याकडे निवेदन देत मागणी केली आहे। यावेळी महिला पदाधिकारी मेघना साळगावकर, मिसबा शेख, साक्षी गवस, मेघा भोगटे आदी उपस्थित होत्या। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।